तर बघा हे असं आलं किसून घ्यायचं. तुम्हाला जितक्या प्रमाणात करायचं तेवढ्या प्रमाणात तुम्ही घ्या. असं किसल्यानंतर आता आपण ह्याचा थोडासा रस काढून घेणार आहोत आल्याचा. हे बघा असा रस काढून घ्यायचा. आणि रस काढल्यानंतर जे हे चोथा उरतो हा चहामध्ये टाकायचा. म्हणजे आपल्या चहाला पण चांगली चव येते आणि आपल्याला आल्याचा चहा पिल्याचा फ्लेवर मिळतो. आता त्याच्यामध्ये ह्या रसामध्ये आपण थोडंसं मध ऍड करणार आहोत. मध ऍड करायचा आणि हे असं सगळं मिक्स करायचं. ह्या रसामध्ये हे मिक्स करायचं आणि याचं चाटण करायचं. आपण हे चमच्याने असं बोटाने असं चाटायला द्यायचं. म्हणजे हे चाटण करायचं. याच्यामुळे आपला खोकला किती कसलाही प्रकारचा खोकला असेल तर लगेच राहतो. असं कमीत कमी एक 10-12 दिवस तुम्ही करू शकता. सकाळ संध्याकाळ करायचं. त्याच्यामुळे खोकल्यामध्ये सर्दी तापामध्ये लगेच फरक पडतो. बघा ट्राय करा. लाईक करा, सबस्क्राईब करा.